हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर आणि आकर्षक मोत्याचे दागिने पाहणार आहोत। एक मोत्याची नथ। महाराष्ट्रीयन मुलींचे लग्नच पूर्ण होत नाही मोत्याची नथ घातल्याशिवाय। फक्त लग्नामध्ये नाही तर इतर कार्यक्रमामध्ये सुद्धा याचा प्रयोग दिसून येत आहे। संपूर्ण साज शृंगार पूर्ण झाला तरी सुद्धा जिच्याशिवाय चेहऱ्याला शोभा येत नाही। या नथीची अंदाजे किंमत रुपये 200 पासून सुरू होते। 2 तोडे। नुसत्याच हिरव्या बांगड्या घालण्यापेक्षा हिरव्या बांगड्यांच्या समोर असे मोत्याचे तोडे घातल्यास तर हिरव्या बांगड्यांचा कलर आणि मोत्याचा कलर हे कलर कॉम्बिनेशन अतिशय परफेक्ट दिसते। तसेच सुंदर डिझाईन्समध्ये हे तोडे उपलब्ध आहेत। याची अंदाजे किंमत रुपये 500 पासून सुरू होते। 3 चिंचपेट। दिसायला नाजूक आणि आकर्षक असणारा हा दागिना तुम्ही ट्रेडिशनल लुकसोबत वेस्टर्न कपड्यावर सुद्धा याचा वापर करू शकता। याची अंदाजे किंमत रुपये 250 पासून सुरू होते। 4 तन्मणी। 1 सर, 2 सर किंवा 3 सर अशी ही तन्मणी बनवली। हिरव्या, लाल आणि पांढऱ्या खड्यांमध्ये वेगवेगळे पेंडंट असतात। याची अंदाजे किंमत रुपये 300 पासून सुरू होते। 5 अंगठी। मोत्याचे दागिने घातल्यावर अशी सुंदर आणि नाजूक मोत्याची अंगठी अतिशय सुंदर दिसते। अशा या मोत्याची अंगठी डिझाईन्स तुमच्याकडे सुद्धा असायलाच हवेत। याची अंदाजे किंमत रुपये 150 पासून सुरू होते। 6 मोतीहार। मोतीहार हा दागिना अतिशय सुंदर दिसतो। डिझायनर साडी, वेस्टर्न कपडे यावर तुम्ही याचा वापर करू शकता। याची अंदाजे किंमत रुपये 1000 पासून सुरू होते। 7 चोकर। ज्यांना जास्त दागिने घालायला आवडत नाही त्यांनी अशा नाजूक चोकर घातलात तर तुम्ही अतिशय सुंदर दिसाल। याची अंदाजे किंमत रुपये 1000 पासून सुरू होते। 8 मोत्याच्या बांगड्या। हिरव्या बांगड्यांमध्ये अशा मिक्स बांगड्या घातल्या तर अतिशय सुंदर दिसाल। याची अंदाजे किंमत रुपये 200 पासून सुरू होते। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।